नमस्कार, मी मंजुषा. मंजूस कोल्हापुरी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. जनरली पुरणपोळी म्हटलं की चणा डाळीची म्हणजेच हरभरा डाळीची पुरणपोळीच डोळ्यासमोर येते. परंतु हरभरा डाळ पचायला थोडीशी जड असल्यामुळे हरभरा डाळीची पुरणपोळी खाल्ल्यास बऱ्याच जणांना पोटाचा त्रास होतो. त्यामुळे पुरणपोळी आवडत असूनही ते लोक पुरणपोळी मनसोक्त खाऊ शकत नाहीत. आणि म्हणूनच मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे मुगाच्या डाळीपासून बनवलेली पुरणपोळी, जी पचायला हलकी, पौष्टिक आणि चवीला तर अगदी हरभरा डाळीच्या पुरणपोळीसारखीच लागते. त्यामुळे या मूग डाळीपासून बनवलेल्या पुरणपोळ्यांचा आस्वाद सर्वजण अगदी मनसोक्त घेऊ शकतात. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीमध्ये दाखवलेल्या पुरणाच्या आणि कणकेच्या प्रमाणामध्ये 8 पुरणपोळ्या बनतात. तर मूग डाळीच्या पुरणपोळ्या बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी अर्धा पाव म्हणजेच 125 ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली आहे, जी एक सपाट वाटी आहे. ही मूग डाळ आपल्याला 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता या स्वच्छ धुवून घेतलेल्या डाळीमध्ये डाळीच्या दीडपट म्हणजेच 1.5 वाटी पाणी घालून याला कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून डाळ शिजवून घ्यायची आहे. जर तुम्हाला फक्त पुरणपोळ्याच बनवायच्या असतील तर इतकेच पाणी घालायचे. इतक्या पाण्यामध्ये डाळीत पाणी शिल्लक न राहता डाळ छान शिजते. परंतु जर तुम्हाला कटाची आमटीही बनवायची असेल तर यामध्ये 2.5 ते 3 वाट्या पाणी घालावे लागेल व डाळ शिजल्यानंतर त्यातून पाणी निथळून काढून त्या पाण्यापासून आपण कटाची आमटी बनवू शकतो. आता या डाळीला आपण कुकरमध्ये 3 शिट्ट्या करून घेऊया आणि डाळ शिजेल तोपर्यंत आपण पोळ्यांसाठी लागणारी कणिक भिजवून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 सपाट वाट्या चाळलेली गव्हाची कणिक घेतलेली आहे आणि अर्धी वाटी चाळलेला मैदा घेतलेला आहे. तुम्ही याऐवजी अर्धी कणिक आणि अर्धा मैदाही घेऊ शकता. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि पाव चमचा हळद घालायची आहे. हळदीमुळे पुरणपोळीला छान रंग येतो. आणि आता चपातीच्या कणकेपेक्षा थोडीशी मऊ अशी कणिक भिजवायची आहे आणि आता याला थोडे तेल लावून मळून घ्यायचे आहे. आणि हा तयार गोळा 15 ते 20 मिनिटे झाकून ठेवायचा आहे. आपली कणिक भिजेल तोपर्यंत आपण पुरण बनवून घेऊया. आता आपली मुगाची डाळ छान शिजलेली आहे. तर ही डाळ एका पॅनमध्ये काढून घेऊन यामध्ये आता जेवढी डाळ घेतली होती त्याच वाटीने डाळी एवढाच गूळ घ्यायचा आहे. इथे मी 1 वाटी मुगाची डाळ घेतली होती तर गूळ ही 1च वाटी घ्यायचा आहे. हे प्रमाण परफेक्ट आहे, परंतु जर तुम्ही कमी गोड खात असाल तर गूळ थोडा कमी घेतला तरीही चालेल. आता यामध्ये पाव चमचा हळद आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि आता मीडियम गॅसवर डाळ आणि गूळ दोन्ही एकजीव होऊन गोळा तयार होईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे. आता हा गूळ विरघळल्यानंतर यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा वेलदोडा पावडर, अर्धा चमचा जायफळ पावडर आणि अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची आहे. आणि मीडियम गॅसवर सतत हलवत राहायचे आहे. तुम्ही पाहू शकता आता हे भांड्याला न चिकटता याचा गोळा बनत आहे. याचा अर्थ आपले पुरण आता तयार झालेले आहे. मीडियम गॅसवर सतत हलवत राहून 10 ते 15 मिनिटांनी हे पुरण आता तयार झालेले आहे. आता हे पुरण आपल्याला थंड करून घ्यायचे आहे आणि थंड झाल्यानंतरच हे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही हे पुरण यंत्रातून, चाळणीतून किंवा मिक्सरवरही हे बारीक करू शकता. मी इथे मिक्सरवर हे बारीक करणार आहे. तुम्ही पाहू शकता मिक्सरमध्येही किती सुंदर आपले पुरण तयार झालेले आहे. मी या सर्व पुरणाचे या आकाराचे एकसारखे 8 गोळे बनवून घेतलेले आहेत. आता आपली कणिक ही छान भिजलेली आहे. तर ही कणिक आपल्याला आणखी एकदा तेलाचा हात लावून छान एकसारखी करून घ्यायची आहे. तुम्ही ही कणिक परातीत अशा प्रकारे चेचूनही घेऊ शकता. कणिक जेवढी एकजीव करता येईल तितकी एकजीव करायची आहे. कणिक जेवढी चेचता येईल किंवा जेवढी मळता येईल तेवढी मळून एकजीव करायची आहे. कणिक जेवढी एकजीव होईल तितक्या पुरणपोळ्या सॉफ्ट आणि शायनी बनतात. आता आपली कणिक आणि पुरण दोन्ही तयार आहेत. तर आपण आता पुरणपोळी लाटायला घेऊया. मी इथे 2 प्रकारे पुरणपोळ्या, त्यातील पहिला प्रकार म्हणजे तेलावरची पुरणपोळी. त्यासाठी पहिल्यांदा तवा मीडियम गॅसवर तापत ठेवायचा आहे
त्यासाठी तेलाचा हात घेऊन हा कणकेचा गोळा थोडा खोलगट करून घेऊन यामध्ये साधारण जेवढी कणिक होती तेवढाच पुरणाचा गोळा घेऊन यामध्ये घालून अशा प्रकारे साईडून दाबत दाबत याचे तोंड बंद करून घेऊन हा हातामध्ये थोडा चपटा करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा तेलावर लाटायला घ्यायचा आहे. त्यासाठी पोळपाटावर थोडे तेल घालून घेऊन लाटण्यालाही तेल लावून घ्यायचे आहे. आणि आता या तेलावर हा गोळा ठेवून गोळ्यालाही दोन्ही बाजूने तेल लावून हा गोळा सुरुवातीला हाताने थोडा थापून घ्यायचा आहे, जेणेकरून आतील पुरण काठापर्यंत जाईल. आणि त्यानंतर जास्त दाब न देता अगदी हळूवारपणे लाटणे फिरवायचे आहे. सुरुवातीला पोळी एकदम छोटी असताना ती आपण पलटू शकतो, परंतु त्यानंतर ही तेलावरची पुरणपोळी आपल्याला पलटून लाटता येत नाही, तर त्यासाठी आपल्याला पोळपाटच फिरवावा लागतो. तर अशा प्रकारे पोळपाट फिरवत फिरवत ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे जास्त पातळ न लाटता मध्यम जाडीची पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आता तव्यावर थोडे तेल घालून घ्यायचे आहे आणि अशा प्रकारे पुरणपोळी लाटण्यावर घेऊन उचलायची आहे व तव्यावर घालायची आहे. वरून पुन्हा थोडे तेल घालायचे आहे व परतून दोन्ही बाजूने छान भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण या तेलाच्या 4 पुरणपोळ्या बनवून घेऊया. या 8 पुरणपोळ्यांपैकी 4 पुरणपोळ्या मी तेलावर लाटणार आहे आणि 4 पुरणपोळ्या पिठावर लाटणार आहे. आता आपण पुरणपोळीचा दुसरा प्रकार पाहणार आहोत आणि तो म्हणजे पिठावरची पुरणपोळी. त्यासाठी कणकीचा गोळा आधीच्या पोळीप्रमाणेच अशा पद्धतीने थोडा खोलगट करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये पुरण भरून अशा प्रकारे गोळा बनवायचा आहे. आणि हा गोळा तांदळाच्या पिठीमध्ये बुडवून मध्यम जाडीची पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठीमुळे पोळी लाटताना खूप छान सरकते, त्यामुळे ती चिकटत नाही, त्यामुळे आकारही छान बनतो. आता ही पुरणपोळी देखील तव्यात दोन्ही बाजूने तेल लावून छान भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे उरलेल्या 3 पोळ्याही मी बनवून घेणार आहे. आता आपल्या तेलावर लाटलेल्या 4 पुरणपोळ्या आणि पिठावर लाटलेल्या 4 पुरणपोळ्या दोन्ही तयार आहेत. आणि आता या गरमागरम मूग डाळीच्या पुरणपोळ्या दूध आणि तुपाबरोबर सर्व करायच्या आहेत. चवीला खूप सुंदर लागतात या मूग डाळीच्या पुरणपोळ्या. अगदी हरभरा डाळीच्या पुरणपोळीसारख्याच लागतात. आणि मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हरभरा डाळीच्या पुरणपोळीला हा एक खूप चांगला पर्याय उपलब्ध झालेला आहे, जो पौष्टिकही आहे आणि खाल्ल्यानंतर कोणत्याही प्रकारचा त्रासही होत नाही. तर आता येणाऱ्या कोणत्याही सणाला तसेच शुभ प्रसंगी ही मूग डाळीची पुरणपोळी तुम्ही नक्की बनवून टेस्ट करा. आणि रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त जणांना शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया आणखी एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा माझा चॅनल मंजूस कोल्हापुरी किचन. थँक्यू.